लोक काही लोकांप्रमाणे घरात बसून आम्ही चर्चा करत नाही आणि बंद खोलीत काय कोणी म्हटलंय ते काय सांग कोणाला कोणा समजतच नाही त्यामुळे काही वाकडं तिकडं बोलायला मोकळे पण मोकळं असलं तरी ते कालांतराने सगळं सत्य काही लपत नसतं त्यामुळे सगळ्या गोष्टी बाहेर आलेल्याच आहेत त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही आणि आमचं जे काय असतं ते सगळं मोकळं असतं आपल्या खुला खुला किताब आहे म्हणतो आपण पोटात एक ओटात एक कधीच नाही ते जमणारही नाही आणि म्हणून त्याचमुळे अशा प्रकारचे महत्वाकांक्षी प्रकल्प जे आहेत हे वेळेमध्ये पूर्ण होऊ शकतात कारण याच्या मागे मेहनत असते कष्ट असतात आज मोपलवार आणि त्यांची टीम इथं आहे सुरुवातीपासून ते या कामात होते मनोज सोनिक इकडे आहेत मनोज सोनिक पण या कामामध्ये सुरुवातीपासून जुळलेला आहे आदरणीय देवेंद्रजींचं तर एक त्यांचं स्वप्न होतं की नागपूर मुंबई समृद्धी झाला पाहिजे एक्सप्रेस कंट्रोल रस्ता झाला पाहिजे आणि त्यावेळी मी MSRDCचा मंत्री होतो माझ्याकडे तसं बघायला तर काय कामच नव्हतं कर्जबाजारी होते 6,500 कोटी MSRDC मी म्हणाला तर काय होणार याच्याने पण त्यांनी मला सांगितलं मी एकदा दोनदा त्यांना सांगितलं तर काय काम नाही आहे तर मी काय बसून करणार तर बोले तुम्हाला असं काम मिळेल की दुसरं काम तुम्हाला मागण्याची आवश्यकताच पडणार नाही आणि समृद्धीची जबाबदारी दिली आणि मी आपल्याला सांगू इच्छितो भल्या भल्यांना वाटत होतं समृद्धी हायवे फक्त स्वप्नवत आहे हे लोकांना स्वप्न दाखवण्याचं एक काम करतायत परंतु देवेंद्रजींना देखील खात्री होती आणि मी देखील रस्त्यावर उतरून काम करणारा कार्यकर्ता होतो म्हणून मला देखील खात्री होती की समृद्धी हा आपण करून दाखवणार म्हणजे दाखवणारच अनेक अडथळे आले अडथळे निर्माण केले गेले विरोध केला गेला विरोध करायला लावला गेला ज्यांना विरोध करायला लावले ते मला फोन करायचे काय करायचं रे बोले चांगला रस्ता आहे लोकांसाठी चांगला आहे तुला काय वाटतं बोले नाही नाही झाला पाहिजे अशा सगळ्या ह्याच्यातून आम्ही अडचणीतून पुढे गेलो गावागावात गेलो काही ठिकाणी तर आमचे पुतळे असे लावले होते त्याला फास लावून ठेवला काही ठिकाणी काय काय वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं करत होती पण मी मुद्दाम त्या ठिकाणी जात होतो एका ठिकाणी मी गेलो त्या शेतकऱ्यांनी मला वाटतं का मोपलवर बुलढाण्यात का कुठे गेलो होतो आपण सही करायला कारंजाला आले पाऊस पडत होता आणि त्यावेळेस शेतकरी आले बोले तुम्हाला पैसे आम्ही देणार वेळेवर ते बोले अरे बाबा आतापर्यंत आमच्या प्रकल्पांचे पैसे मिळालेले नाहीत आम्हाला चांगला अनुभव नाही आहे पण तो बोलला तुमचा अनुभव मागे राहू द्या बाजूला पण आता या रस्त्याचे पैसे समृद्धीचे तुम्हाला ठरलेले आणि वेळेवर पैसे मिळतील कधी मिळतील ते मी सांगितलं 3 ते 4 तासामध्ये तुम्हाला RTGS ते बोले असं कसं काय शक्य आहे बोले बघा तुम्ही काय खात्री देणार बोला बघा मी मंत्री आहे तरी सुद्धा तुमच्या खरेदी खतावर साक्षीदार म्हणून मी सही करतो चालेल का हा बोले चालेल पण पैसे मिळाले पाहिजे मी तुम्हाला सांगतो त्याच्या सही केली मी साक्षीदार म्हणून आणि 3 तासात त्याचा मला फोन आला पैसे RTGS झाले त्याच्या खात्यामध्ये 3 तासामध्ये अशा प्रकारचा जो काही विश्वास डेव्हलप होत गेला लोक येऊ लागले लोक स्वतःहून पुढे आले आणि हळूहळू हळूहळू लँड ॲक्विशन झालं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांना सगळं माहीत होतं कुठून परवानग्या कशा केंद्राच्या परवानग्या लागणार होत्या सगळ्या विभागाच्या परवानग्या लागणार होत्या एक मात्र मी या ठिकाणी सांगू इच्छितो की त्यांनी खूप मेहनत घेतली यामध्ये आणि त्यांचा काही जो काही अनुभव आणि दूरदर्शीपणा जो आहे ह्या कामी आला आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील यामध्ये असले असणारे सगळे अडथळे सगळे गैरसोय सगळे प्रश्न सगळे अडथळे स्पीड ब्रेकर दूर करून टाकले आणि हा रस्त्याचा महामार्गाचा सगळा मार्ग मोकळा केला आणि म्हणून आपण 520 किलोमीटरचा जो रस्ता आहे हा रस्ता आपण करू शकलो हे खऱ्या अर्थाने मोदी साहेबांच्या पाठिंब्यामुळे त्यांनी देखील या रस्त्याची माहिती घेतली की हा रस्ता किती महत्त्वाचा आहे आणि म्हणून ते स्वतः या रस्त्याचा लोकार्पणासाठी आले हा रस्त्याच्या आजूबाजूला 18 नोड आहेत
आता मगाशी इथे स्वतः आपण त्या नोडसाठी जागा देत आहे. पूर्वी तर आमची जागा नको, आम्ही देणार नाही, आम्ही देणार नाही असं निगेटिव्ह होते, पण आता सगळे पॉझिटिव्ह शेतकरी झालेले आहेत. कारण आपल्या सगळ्यांची, काही लोक म्हणत होते समृद्धी कोणाची झाली, मी त्यांना सांगायचो समृद्धी शेतकऱ्यांची झाली. शेतकऱ्यांना आम्ही पैसे दिले, मोबदला दिला, त्यांनी घर बांधलं, गाडी घेतली, दुकान केलं, इतर ठिकाणी जास्तीची जमीन घेतली, आणि त्याला देखील अनेक शेतकऱ्यांनी समृद्धी नाव दिलं. समृद्धी नाव दिलं हा विशेष प्रकल्प आहे.